पान खायला मी का तुमच्या घराचं अन्न घाल होय. बोला काय झालं काका तुम्ही केव्हा आलात? आला असेल आताच. पण हा तुमचा नोकर लय शाणा आहे शाणा. काय केलं त्यानं? काका त्याचं काही मनाला लावून घेऊ नका तुम्ही. बोला तू आपली जा. अजयला आनंदाला काय हवं नको ते बघ. जा लवकर. जा जा काय करता काका मीना. हा तांगुळपणा तुला एक दिवस तुझ्या नाशाला जा कारणीभूत ठरणार आहे पोरी. काका असं का म्हणताय तुम्ही? बेटी तू समजते तशी ही दुनिया नाहीये. कारण हर घडी तुझे रंग उदास असतात पोरी. आणि तू अजूनही लहान आहे पोरी. या दुनियाची खऱ्या खोट्याची जाणीव तुला अजूनही झालेली नाही पोरी. तू अशी वागते आहेस. दूरदृष्टीने त्या स्वार्थी दुनियेकडे पाहण्याचा प्रयत्न कर बेटी. नाहीतर एक दिवस पश्चातापाच्या वनव्यात तू खोरफडून राख होईल बेटी. काका आज तुमच्या विचाराला वेगळी दिशा का बरं प्राप्त झाली? होय बेटी. आणि ते सुद्धा तुझ्या भल्यासाठी सांगतो. तुझं हे उतरणीला लागलेलं तारुणी पाहून माझा जीव तिळतिळ सुटतोय बेटी. तुझं मन तू मारतेस भावाच्या संसारासाठी. आणि ते भाऊ कधी जन्माला कोरतच काय मीना. तारुण्याच्या उंबरट्यावर मुलीला सोबत असती ती जन्माची जोडीदाराची भर भक्कम आधाराची. त्याशिवाय त्याच्या जन्माचा सार्थक होत नाही बेटी. मीना काही दिवसांनी माझ्या बोलण्याची प्रचिती येईल तुला. काका असं का असं नका बोलू. शब्द तुमचा प्रत्येक शब्द माझ्या कानावरती जातो. माझ्या म्हणण्याची प्रचिती तुला हळूहळू पटत चालली आहे बेटी. तुझ्या दुःखाला वाचा फोडली आहेस मी बेटी. नाही तर आपल्या आधी तुझी मुखी व्यथा अश्रू ढळायची. आणि त्यात अश्रू मी ही वाट मोकळी करून दिली तिला. हे बघ मीना अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुझं भलं बुरा कशात आहे त्याचा शोक सृष्टीने विचार कर बेटी. येतो मी. खरंच याचं उत्तर कोण देईल मला? कुणीच नाही. सारा फसवा माळेचा बाजार आहे. थकलो पिखोट्यात मनाला आवर घालणारा. आतापर्यंत काय मिळवलं मी? काहीच नाही. जे मिळवलं ते जे हरवलं फार मोलाचं होतं. पण आयुष्याला पूर्ण होणार. मी अंधारात चाचपडत होते. प्रकाशाचा शोध घेत होते. पण तो प्रकाशाचा वेग माझ्यापासून दूर दूर जातोय. छोट्या मृगजळाच्या मागे ऊर फाटलाय माझा. त्याचं रक्त झळतंय. माझं भविष्य माझं भावविश्व व्यापून टाकतोय. ही तडफड ही तळमळ कुणालाही कळणार नाही. पण यातून मला मार्ग कोण दाखवणार आहे? नाही नाही मी एकटी आहे. एकाकी आहे. मला आता खूप खूप दूर जायचंय. क्षितिजाच्या पलीकडे तिथेच एक प्रकाशाचा कवडसा दिसतोय मला छोटासा. तिथंच मला जायला हवंय. त्या प्रकाशाचा शोध घेत घेत मला जायला हवंय तिथं. स्वतःच सुख निहाळीत. हे देव मला केलंच पाहिजे. हे देव मला केलंच पाहिजे. पण माझ्या मागे कुणाची तरी किंकण माझ्या कानी ऐकू येत आहे. कुणाच्या त्या? माझ्या? नाही नाही आवाज तर ओळखीचा वाटतोय. पण कुणाच्या आहेत त्या? अगदी आपुलकीच्या त्या आवाजाने माझ्या कानात पडते कसे फाटून जात आहे. नाही मी एकटी आहे.
काय झालं तुला तू बोलत का नाहीस तू केव्हा आलास? काय झालं काय तुला असं असं काय करतेस तू दीदी काय नाही रे. मी मी तुझा आनंद बघतोय आमचं काही चुकलं का दीदी नाही रे, काहीच नाही. मला की नाही एक स्वप्न पडलं, त्याचाच विचार करीत होते मी. अरे कॅटचे स्वप्नाला तू एवढे घाबरले साधा स्वप्न म्हणजे त्या दुबळ्या मनाचा आभास असतो तो त्याला भिण्याचं काहीच कारण नाही बघ मी आपली उगीच घाबरलेले. बरं, तू आता जातोस ना रिझल्ट आणायला? होय पण भैया आलं नाही अजून नाही का? मला 50 रुपये पाहिजे होते अरे त्यासाठी भैया कशाला हवाय? मी देते ना. थांबा, आले. हे घे. पण दीदी हे पैसे कशाला हवेत आहे असं विचारलं नाहीस तू मला खात्री आहे हे पैसे तू उगाच वापरणार नाहीस म्हणून. इतका खोटा विश्वास चांगला नाही दीदी अशानं मी फार बिघडून जाईल बघ. त्यावेळी त्याचं दुःख मलाच भोगावं लागेल. काय हो आता जातोयस ना? जातो पण तो आमचा एक येणार होता ते. हा बघ आला. काय दिवे राहिले पाहायला गेलो नाहीस तू अजूनही? अरे आमच्या देवाचे राहू दे पण तू लवकर जा बघू लायब्ररीत काहीतरी वाचायला बरोबर कळतात ते टोंगे. दीदी मी जरा बाहेर जाऊन येतो. लवकर ये हा. बरं दीदी मी पण जाऊन येतो कॉलेजात सगळे मुलं मला पाहत असते काय तुझी वाट पाहत असतील. हो बरं येतो मी हो. मी ना श्रीकांत, मी मी स्वप्नात तर नाही ना? नाही. अगदी सत्य सृष्टीतच आहेस तू. पण तू इथं कसा आलास? आलो योगाने. योगायोगच माणसाच्या जीवनाला कलाटणी देतो नाही का? तुला वाटतं तसं? त्याशिवाय का मी तसं बोलले? मीना तुला आनंद नाही त्याला मला पाहू. आनंद? माझ्या जीवनातील आनंदाचे क्षण कधीच निघून गेले आहेत. आता उलट ते जीवनाच्या अंतापर्यंत सोबत करणारं माझं शल्य. माझ्या बदलची तुझ्या मनातली अडी अजूनही गेली नाही मीना. कशी जायची? सारासार विचार न करता तू हा मला प्रश्न विचारलायस, पण तुझ्या या प्रश्नाचं तुला उत्तर सापडेल. मीना कसं सांगू तुला? त्यावेळी मजबूर होतं ग मी. पण तीच तुझी मजबुरी माझ्या नशाला काढून ठरली, त्याचं काय? आज 3 वर्ष मी कशी काढली ते माझी मला माहिती आहे. त्याची जाणीव होती. खोटं, अगदी साफ खोटं बोलतोयस तू. मला तू एकदा फसवलंयस, पण आता मी पूर्वीची राहिली नाही. या 3 वर्षात या जगाचा पुष्कळ अनुभव घेतलाय मी. पुरुष हृदयाची मला पूर्णपणे जाणीव पटली आहे. श्रीकांत, तू माझा विषय का जाणून टाकलंस? काय मिळालं तुला असं करून? अरे किती विश्वासाने तुझ्या खांद्यावर मी मान टाकली होती, पण तू माझा विश्वासघात केला. माझ्या पुढे मी सुंदर स्वप्न रचला होता तुझ्या आधारावर, पण त्या स्वप्नाचे धागे विस्कटले गेले ते तुझ्यामुळं. स्त्री आयुष्यात फक्त एकदाच एकावरच खरं प्रेम करीत असते. प्रेमाचा साथीदार म्हणून त्याची निवड करीत असते ती. त्या प्रेमापुढे तिला सारा जग तुच्छ वाटत असतं.
क्षण चांगल्या रात्रीचा तो एका भावी काळातील सुख स्वप्नाच्या गुज गोष्टी पण तू ते सारं का विसरला आहेस? पुरुषाच्या हृदयाला कधी पाजर फुटत असतो म्हणतात तेच खरं आहे. मीना, मी काय म्हणतो ते ऐकून तरी. माझ्याजवळ नकोस. मला स्पर्श करायचा तुला काही एक अधिकार नाहीये. तू एक परपुरुष आहेस. तू माझ्या काळजाला हात घातला आहेस. अरे वा, तुला काळीज आहे. दुसऱ्या पुढे या काळजाचा हक्क नाही का मागून घेतला? लग्न नाही केलंस तू? केलं. कुणाशी? व्यथेशी. व्यथेशी? होय मीना, व्यथेला सोबत करून हरवलेल्या मीनाचा शोध करीत हिंडतो आहे मी सध्या. पण त्याला तर खूप उशीर झालाय. माझं लग्न ठरलं. काय? तुझं लग्न ठरलंय? होय. 2 वर्ष तुझी सारखी वाट पाहिली. डोळ्याची निरंजनी तशी उघडी ठेवून पण त्या प्रतीक्षेची पापडी तशीच अर्धवटच राहिली. तू येशील म्हणून वेड्या असेल तुझ्या वाटेकडे पाहत होते मी. मग मला आठवलं तुझा मारी स्वभाव. तू माझ्यासाठी कधी धावून येणार याची ज्यावेळी मला कल्पना पडली ना, त्याच वेळी मी माझ्या काठावर दगड ठेवून त्या लग्नाला होकार दिलाय. मीना, काय केलंस तू? योग्य तेच केलंय मी. शेवटच्या भेटीत तुझं ते संभाषण आठव. तू मला नाही तर शब्द बोलून माझा अपमान केला होतास. माझ्या अवहेलना केली होतीस त्यावेळी. पापी उलट ठरविलीस तुम्हाला त्यावेळी. पण मी खरं सत्य शिकला. माझ्या मनामध्ये फक्त तुझीच एक बुद्धी मी करून ठेवली होती रे. त्याचीच पूजा करत आले होते मी आजपर्यंत. दुसऱ्या कुणाला सुद्धा थारा नव्हता रे त्या हृदयात. झाल्या गोष्टीबद्दल पश्चाताप होतोय मला. त्यावेळी मी असं तुला टाकून बोलायला नको होतं. पण हे माझं मी कर्तव्याने बांधलं गेलं होतं. कसला कर्तव्याने? आता तुला सांगायला काहीच हरकत नाही. त्यावेळी माझं 2 महिने लग्नाचे होते. घरी परिस्थिती चांगली होती. घरात वडील भाऊ असा मीच होतो. आणि तुझ्या सहवासात राहून मला तर लग्नाचे वेध लागायचे. सामाजिक बंधने पाळायला हवी होती. त्यावेळी मी तुझ्या बरोबर विवाहबद्ध वयात ठरावी. त्याच वेळी माझ्या गरीब बहिणीचा दिवाण चेहरा माझ्या नजरेसमोर यायचं. समज मी जर तुझ्या बरोबर लग्न केलं असतं तर समाजाने मला फाडून खाल्लं असतं. म्हणूनच माझ्या सुखावर निखारे ठेवून खोटे कुभांडे रचून मी तुझं त्याग केलं. मीना, मी तुझं त्याग केलं. याची कल्पना मला कधी येऊ दिली नसतो. तुझ्या मनावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून तुझ्यापासून मी ते दूर राहिलो. आयुष्याच्या कल्पापर्यंत मी तुझी वाट पाहत राहिली असते रे. मी तुझीच होती. तुझीच. साधा साधी तू माझ्या जीवनातून अलग होणार नाही याची मला कल्पना होती. म्हणजे माझ्याबद्दल तुला घृणा वाटावी, तू माझा तिरस्कार करावा त्याची योजना केली होती मी. त्यात तू फसली गेलीस मीना. त्यात तू फसली गेलीस. म्हणजे काय म्हणायचं का तुला श्रीकांत? आणि तू तर स्वतःच्या जीवनाची फसवणूक करून घेतलीस ना त्यामुळे. पण आता संपला आहे सारे. पुण्याला फार मोठ्या हुद्द्याचा नोकरीवर आहे. 2 बहिणीचे लग्न करून दिले आहे. एक बंगला सुद्धा बांधला आहे. म्हणूनच धावत आलो होतो तुला पाहण्यासाठी. पण इथे पोहोचलो तर सारं संपल्यावर मीना, येतो मी आता. जिवंत राहिलो तरी मी तुझ्या लग्नाला फक्त माझी आठवण काढून 2 अश्रू गळाले तर तेवढाच समाधान होईल मला. सुखी होतो मीना. भेटलाच नाही. अरे पण असं कसं होईल? तारक तर त्याने आजच नक्की येतो असं लिहिलं होतं.
मी खूप वाट पाहिली त्याची. संबंध स्टेशन गुंडाळलं, पण अजित कुठंच दिसला नाही मला. काय झालं कुणास ठाऊक. मला वाटतं तार पाठविताना काहीतरी घोटाळा झाला असा. भैया तू उगाच काळजी करत राहू नकोस. येईल का आता? वाटेत चुकामुक झाली असेल तुमची. चल तू बसून घे बघा. थकून आलास ना? बस इथे. हो हो या ना. कोण होय आपल्याला? जय तिरोडकर आपणच ना? हो. काही काम होतं का? त्याशिवाय का मी इथं आलो? मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. पण आपलं नाव? अमरनाथ चटर्जी, मॅग्नीस खान कंपनीचा मालक आहे मी. असं का? हा, आपण काय घेणार, चहा की कॉफी? नो थँक्स, आभारी आहे मी आपला. हा बोला, काय सेवा करू शकतो मी आपली? तूर्त काही नको, एका महत्वाच्या कामासाठी आलोय मी आपल्याकडे. अजित आपलाच भाऊ आहे ना? होय. का? मी तुमच्या बाळाला आमच्या ऑफिस मध्ये कामाला ठेवू इच्छितो. आपला काय मत आहे? अरे तो अजून आलाच नाही इथं. तो आज येणार होता पण आलाच नाही अजून. हॅलो, अहो तो आला सुद्धा. हा, कुठं आहे? आमच्या बंगल्यावर. म्हणजे मी समजलो नाही. म्हणजे तसं का आहे तिरुवळकर? वर्तमानपत्रात आगमनाची बातमी वाचली होती, म्हणूनच मी परस्पर बोलावून घेतलं त्याला. त्याच्यासारख्या इंजिनियराची आमच्या कंपनीला गरज आहे, म्हणूनच. हा समजलो. मग काय, आमच्या कंपनीत त्याला ठेवायची तुमची काही अडचण नाही ना? त्याला विचारल्याशिवाय मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. त्याच्याच परवानगीला इथं आलोय मी. हे जरी खरं असलं, त्याला प्रत्यक्ष विचारल्याशिवाय तुम्हाला मी शब्द देऊ शकत नाही. बरं, तर येतो मी आता.